नमस्कार, मी गिरीश केवलानी, ओनर ऑफ वी डेकोर कर्टन्स अँड फर्निशिंग फ्रॉम बेलगाम. थोडं पब्लिकचं येणं जाणं व्हावं लागलं आहे, इन्क्वायरीज यायला लागलेत आम्हाला. जसं जसं त्यांचं येईल रिक्वायरमेंट आम्ही ॲड्रेस नोट करून घ्यायला लागलो आहे, नोंद करून घ्यायला लागलो आहे. मग त्यांचं बघू काय आहे रिक्वायरमेंट, त्या हिशोबानं आम्ही त्यांचं फुलफिल करेल. गोवेकरांसाठी स्पेशल डिस्काउंट आहे का? हो आहे ना, स्पेशल डिस्काउंट आहे. ते डिपेंड्स ऑन प्रोडक्ट आहे. प्रत्येकावर तेवढं डिस्काउंट देऊ शकत नाही आम्ही. समजा कुठल्यावर 15-20% आहे, कुठल्यावरती 10% पण होऊ शकते, असं आहे. पण होईल तेवढा आम्ही गोवेकरांसाठी स्पेशल डिस्काउंट एक हे केलेलं आहे. इकडे काय काय आणलं आहे सध्या तुम्ही? आता इथं आणलं आहे सॅम्पल डेमो. आम्ही प्रेझेंटेशनसाठी ब्लाइंड्सचे सॅम्पल आणले आहेत, कर्टनचे बुक्स आणले आहेत, वॉलपेपर आहेत, कस्टमाइज आहेत, रेडीमेड कर्टन, डोरमॅट्स, कम्फर्टर्स वगैरे आहेत, रजाई वगैरे आणलेली आहेत. परत मॅट्रेसचे सॅम्पल आहेत, मॅट्रेस आणलेली आहे. त्यांचं कसं रिक्वायरमेंट येईल त्या हिशोबाने फक्त आम्ही आता डेमोसाठी म्हणून आणलेलं आहे. बाकी तुम्हाला आणि परत तसं हवं असेल तर मग आम्ही डोर टू डोर त्यांना सर्व्हिस देऊ शकतो. त्यांचं काय रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारे. 1 तारीखपर्यंत हा एक्सपो आहे, सो लोकांना काय सांगू इच्छिता? काय नाही, त्यांनी येऊन एकदा व्हिजिट करू आणि इथं नाही समजायला आलं तर दुकानमध्ये एकदा आले की नाही त्यांना पूर्ण कंप्लीट व्हरायटी समजेल काय आहे आमच्या इकडं. कम्प्लिटली म्हणजे एंटायर फर्निशिंग हे करून देतो आम्ही. बेळगावला एक्झॅक्टली कुठे आहे तुमचं? आमचं बेळगावला नियर बाय आहे न्यूक्लियस मॉल, बोगारेसून थोडंसं हार्डली 100 to 150 मीटर्स त्याच लेनला आहे, रामलिंग गल्ली, सम्राट अशोक चौक.